मी रमेश पद्मनाभ महाले, मी निवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे। सध्या मी हॅथवे सोनाली येथे लीगल ॲडवायझर म्हणून काम करतो। मी खात्यात असताना 26/11/2008 रोजी मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला। त्या दहशतवादी हल्ल्याचा मुख्य तपासी अधिकारी म्हणून मी काम पाहिलं। त्यामुळे दिनांक 26/11/2008 ते कसाबला दिनांक 21 नोव्हेंबर 2012 रोजी फासावर लटकवेपर्यंत संपूर्ण कामात माझा प्रत्यक्ष सहभाग आहे। या गुन्ह्याचा तपास माझ्यासह एकूण 98 लोकांनी या गुन्ह्याच्या तपासात सहभाग घेतला। आमचे प्रमुख होते राकेश मारिया साहेब, सहपोलीस आयुक्त गुन्हे, आणि अपर पोलीस आयुक्त श्री देवेन भारती साहेब। या सगळ्यांनी मिळून हा गुन्ह्याचा तपास केला। ह्या गुन्ह्याचं विशेष म्हणजे काय की ह्या अगोदर पाकिस्तान पुरस्कृत अनेक हल्ले भारतावर करण्यात आले, परंतु पाकिस्तानने केव्हाही आपल्या सहभाग असल्याचं केव्हाही मान्य केलं नव्हतं। परंतु हा पहिला गुन्हा आहे की ज्यात पाकिस्तानने मान्य केलं की ह्या गुन्ह्याचा कट हा त्यांच्या हद्दीत म्हणजे त्यांच्या जमिनीवर रचला गेला, आणि म्हणूनच त्यांनी 7 आरोपी त्यांचे पाकिस्तानी नागरिक ह्यांच्यावरती प्रॉसिक्युशन केलेलं आहे। या गुन्ह्याचा तपासादरम्यान आम्ही काय केलं, कसा तपास केला, ट्रायल कशी चालली याची इत्थंभूत माहिती मी 188 पानांच्या स्वरूपात 26/11 कसाब आणि मी ह्या पुस्तकाच्या रूपात लिहिलेली आहे। ह्यात अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यात अजूनही लोकांना त्याची माहिती नाही किंवा न्यूज वृत्तपत्रात किंवा पेपर किंवा ह्याच्या आपल्या न्यूज चॅनलमध्ये आलेली नाही। ह्या पुस्तकाचं प्रकाशन दिनांक 25 रविवार दिनांक 25 नोव्हेंबर 2018 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता सुरू होणार आणि संध्याकाळी 6:30 वाजता हा कार्यक्रम संपणार आहे। हा कार्यक्रम मुंबई मराठी पत्रकार संघ आझाद मैदान येथे होणार आहे। माझी कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला हजर राहावं। हे पुस्तक लिहिण्याचं मला का सुचलं, 10 वर्ष मला बरेच जण विचारत आहेत की तुम्ही हे 10 वर्ष गप्प का बसले होते। 2014 साली पुण्याच्या एका पुस्तक प्रकाशनाला मी गेलो होतो। त्या पुस्तकाचं नाव होतं द सीज। मुख्यतः हे पुस्तक ब्रिटिश लेखकांनी लिहिलं होतं आणि त्याचं मराठी अनुवादन हे पुण्याच्या एका लेखकाने केलं होतं। त्यात मी वाचलं की त्यात पोलीस हे कसे निष्क्रिय होते असं दाखवलं, खोटं चित्र दाखवलं गेलं, परंतु प्रत्यक्ष काय घडलं आणि पोलिसांनी काय मेहनत केली आहे ह्याचं संपूर्ण माहिती मला असल्यामुळे मी हे एक खोटं लिहिलेलं आहे त्याच्या विरुद्ध जाऊन लिहिण्याचा मी विचार केला आणि 2015 पासून मी हे पुस्तक लिहायला सुरुवात केली। त्याचं अनुवादन हे पुण्याचे अमित गोळवलकर यांनी केलेलं आहे आणि प्रकाशन करतायत मेनका प्रकाशन पुणे।